नमस्कार मित्रांनो, मी रोहन. आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण शेळीपालन करत असाल तर प्रामुख्याने बरेच शेळीपालकांना असा प्रॉब्लेम येतो की आपल्या फार्मवर जे शेळ्या आहेत त्यांच्या अंगावरची जी केस आहेत ती गळतात किंवा चट्टे पडणे, चट्टे पडून जखम होणे. तर मित्रांनो, याचं कारण काय आणि त्याच्यावर काय उपाय करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब बटनसमोरील घंटा बटन दाबा. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, ज्यावेळेस मी बंदिस्त शेळीपालनाविषयक, पशुपालनाविषयक, शेतीविषयक ज्या काही नवीन व्हिडिओज अपलोड करणार आहे तर त्या सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, प्रामुख्याने आपण जर शेळीपालन करत असाल आणि त्यामध्ये आपल्याला बऱ्याच शेळीपालकांचा असा प्रश्न पडतो की आपल्याकडे जे शेळ्या आहेत त्यांच्या अंगावरचे केस गळणे, लहान लहान करडे आहेत त्यांच्या अंगावरचे केस गळणे, चट्टे पडणे, जखमा होणे. तर याच्या पाठीमागची कारणे काय आहेत? कारण का कसं आहे की जर आपल्या फार्मवर 5, 10, 20 शेळ्या असतील तर कमीत कमी एखाद दुसरी शेळी असा प्रॉब्लेम होत असतो आणि आपल्याला लक्षात येत नाही की हा प्रॉब्लेम कशामुळे होतो आहे किंवा याच्या पाठीमागचं कारण काय. तर मित्रांनो, आता आपण याचे कशा प्रकारे होतो किंवा याची कारणं काय ही जाणून घेऊयात. तसं पाहायला गेलं तर याच्या पाठीमागे 4 ते 5 कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जर आपल्या शेळ्यांचे जंत निर्मूलन म्हणजेच की आपण म्हणतो की डिवॉर्मिंग जर व्यवस्थितरित्या केले नसेल किंवा झालं नसेल तर आपल्या शेळ्यांच्या अंगावरची केस गळण्यास चालू होतात, गळती चालू होते. म्हणजे की आपण 3 महिन्यातून जरा लिक्विड स्वरूपात किंवा 4-5 महिन्यातून जर आपण इंजेक्शन देत असाल, परंतु व्यवस्थितरित्या ज्यांना इंजेक्शन न दिल्यामुळं किंवा औषध प्रमाणामध्ये नीट न पाजल्यामुळं जंत निर्मूलन झालं नाही तर पोटामध्ये जंत वाढल्यामुळे तसेच बऱ्याच प्रकारचे आंतरजीवी बाह्यजीवी जे जंत असतात ते त्यांच्या शरीरात प्रवेश करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावर जे केस आहेत त्याची गळती चालू होते. दुसरं कारण म्हणजे जर आपण बंदिस्त शेळीपालन करत असाल तर त्या प्रमाणामध्ये त्यांना खनिजे, विटॅमिन्स म्हणजे जीवनसत्व हे फायबर्स वगैरे मिळत नाहीत. जसं की ते बाहेर फिरून जर फिरस्ते असतील तर बाहेर फिरून सगळीकडं वेगवेगळ्या प्रकारचा चारा खातात. त्यामुळे त्यांना खनिजे, जीवनसत्व हे योग्य प्रमाणात मिळत असतात. पण जर आपलं बंदिस्त शेळीपालन असेल तर ते थोड्याफार प्रमाणात कमी मिळत असल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तसंच मित्रांनो, जर तुमच्या शेळ्यांना जर फंगल इन्फेक्शन झालं असेल म्हणजे की जर बाहेरचे काही जंतू जसं की गोचीड, पिसवा असं काही झालं असेल तर याच्यामार्फत सुद्धा तुमच्या शेळ्यांना चट्टे पडतात व ते चट्ट्याचं रूपांतर जखमेत होतं व ते चट्टे म्हणजे जर लहान चट्टा असेल तर वारंवार हळूहळूपणे ते चट्टा मोठा होत जातो व ती आपली शेळी आजारी पडून दाखवू शकते. तर ही आहेत की आपल्या शेळ्यांच्या अंगावरची केस गळण्याची कारणं. तर याचा उपाय काय केला पाहिजे आपल्या? पहिली गोष्ट मी सांगितल्याप्रमाणे जंत निर्मूलन करताना व्यवस्थितपणे इंजेक्शन देणे किंवा प्रत्येक 3 महिन्यातून प्रत्येक शेळीला जंत निर्मूलन औषध म्हणजेच की आपण त्यांना डिवॉर्मिंगचं औषध म्हणतो ते देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता प्रश्न उरला की औषध कोणतं द्यायचं. तर मित्रांनो, अल्बेंडाझोल हा कंटेंट असलेला तुम्ही कोणतंही लिक्विड स्वरूपातलं औषध घ्या. ते तुमच्या प्रत्येक शेळीला, लहान करडांना 2 महिन्याचे जे करड आहेत ते 2 महिन्याच्या वरचे जे करड आहेत त्यांना ते औषध पाजायचं आहे व प्रत्येक शेळीला ते औषध पाजायचं आहे. फक्त एक काळजी घ्यायची की गाभण शेळी जास्त औषध प्रमाणात पाजायचं नाही. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कंपनीचं औषध घ्या, फक्त त्यामध्ये अल्बेंडाझोल हा जो कंटेंट आहे तो असणं गरजेचं आहे. जर ते देऊनसुद्धा जर आपल्या शेळ्यांच्या केस गळती प्रमाण कमी होत नसेल तर त्यांना हायटेक इंजेक्शन द्यायचं आहे. पण मित्रांनो, हे सर्व करताना, औषध देताना, इंजेक्शन देताना तुमच्या ओळखीचे, तुमचे संपर्काचे डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतो आहे, मीही माझ्या डॉक्टरांकडून सल्ला घेऊनच सांगत आहे, परंतु तुम्हीसुद्धा तुमच्या डॉक्टरकडून सल्ला घ्या व तो सल्ल्याप्रमाणेच त्यांना औषध इंजेक्शन करा. खनिजे, जीवनसत्वांना कमी प्रमाणात मिळण्यामुळे. तर मित्रांनो, मल्टीविटॅमिन्स, कॅल्शियम, मिनरल्स याच्यासाठी औषधे आहे आणि गोळ्या आहेत. त्या औषध गोळ्या तुम्ही तुमच्या शेळ्यांना दिल्या तर त्यांना जे काही कमी प्रमाणामध्ये जीवनसत्व, कॅल्शियम, विटॅमिन्स, मिनरल जे काही मिळतात
तर त्यांची कमतरता हे भरून काढतील. तसेच आपल्या फार्मवर जर तुम्ही कॅल्शियम आणि मिनरलची जर वीट असते, चाटण वीट म्हणतो आपण त्याला, जर तुम्ही चाटण वीट जर अडकवली तर ते चाटून ते शेळ्या, ते लहान करडं जे काही त्यांच्या शरीरात कमतरता असते ती कमतरता त्या विटेमार्फत ते भरून काढतात. तसेच मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या शेळ्यांना, करडांना खुराक देत असाल व्यवस्थितपणे, तर त्या खुराकामध्ये कॅल्शियमसाठी आपल्याला गुळाचं प्रमाण थोडं वापरलं पाहिजे. म्हणजे की जे आपण त्यांना खुराक देऊन झाल्यानंतर जे त्यांना आपण पाणी प्यायला ठेवणार आहे त्या पाण्यामध्ये 20 ते 30 ग्रॅम एका शेळीसाठी या प्रमाणामध्ये गूळ टाकायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, गुळाच्या पाण्यामार्फत त्यांचं कॅल्शियमचं प्रमाण थोडंफार स्टेबल राहणार आहे. तसंच मित्रांनो, आपला गोठा जो आहे तो नेहमी स्वच्छ आणि साफसफाई केला असावा. कारण का काय होते की जर आपल्या गोठ्यामध्ये जर जास्त 2-3 दिवस आपण जर लेंड्या वगैरे साफ केल्या नाहीत तर त्यामुळे उवा होते, पिसवा होते, गोचिड होतात व त्यांच्यामार्फतसुद्धा आपल्या शेळ्यांना एक फंगल इन्फेक्शन तयार होते. तर सर्वात महत्त्वाचं की आपला गोठा हा रोजच्या रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एक आपला टाईम फिक्स व्हायचा आहे आणि रोजच्या रोज तो गोठा आपला साफ करून घ्यायचा आहे. जर तुम्ही रोजच्या रोज साफ करून घेतला तर हे जे काय फंगल इन्फेक्शन आहे ते पूर्णपणे कमी नाही होणार, पण 90% तरी माझं म्हणणं असं आहे की ते होण्यापासून दूर राहतील. तसेच आपल्या जर गोठ्यामध्ये पिसवा किंवा वा जास्त पिसवा जास्त गोचिडे जास्त होत असतील तर काय करायचं मित्रांनो, आपला जो खायचा चुना असतो तो चुना आणि मोठं मीठ याचं पाण्यामध्ये मिश्रण करायचं आहे आणि ते मिश्रण पातळ स्वरूपात करायचं आहे आणि ते आपल्या पाठीवच्या जो पंप असतो, पॉवर स्प्रे असतो आपला, त्याने फवारणी केली चालेल. तसेच त्या पाण्यात सडा जरी मारला आपल्या फार्ममध्ये तरी पण चालेल. हे कुठं करणार आहे, ज्या शेडमध्ये खालचा पृष्ठभाग आहे तो त्यामध्ये मुरुम भरलेला आहे, अशा जर मुरुम असलेला पृष्ठभाग असेल तर त्याची फवारणी करायचं आहे. तसेच तो सडा मारायचा आहे. त्यानं काय होतं आहे, कमीत कमी 15 ते 20 दिवस आपल्या फार्ममध्ये कोणत्याही प्रकारच्या पिसवा, गोचीड होणार नाहीत. झाले असेल तर ते मरून जातील. फक्त एक काम करायचं, ज्यावेळेस तुम्ही फवारणी करणार आहे, सडा मारणार आहे, त्यानंतर तास ते 2 ते 3 तास आपले जे काय प्राणी आहेत त्या गोठ्यापासून दूर बांधायचे, त्यांना तर गोठ्यामध्ये बांधायचं नाही. तर मित्रांनो, प्रत्येकालाच हा प्रॉब्लेम जाणवत असेल की आपल्या शेळ्यांची केस गळती कशामुळे होते. तर मी सांगितल्याप्रमाणे थोडी जर काळजी घेतली, वेळोवेळी जर आपण त्यांना औषध पाणी केलं तर आपल्या शेळ्या ह्या निरोगी राहतील व निरोगी शेळ्यांची करडं ही सुदृढ आणि लांब, उंच, तसेच शरीर बांधण्याचं चांगलं होतं, वजनवाढी चांगली होते. मित्रांनो, आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलमार्फत बंदी शेळी पालनाविषयक अशा बऱ्याचशा व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब बटनसमोरील बेल आयकॉन बटन दाबा. मित्रांनो, अशाच प्रकारे जर तुम्हाला काय अडचणी असतील, काही शंका असतील तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला नंबर व्हॉट्सअप करा. तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन केलं जाईल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.